इंसान की आमदनी चाहे कितनी भी क्यों ना हो, मगर समाज के प्रति अपने उत्तरदायित्व को वो ना समझे तो वो आमदनी किस काम की, ऐसा हम अक्सर कहते हैं। मगर कुछ लोग ऐसे भी हैं जिनकी आमदनी बहुत सीमित होती है, फिर भी वो अपने सामाजिक कर्तव्यों को भली भांति जानते हैं। ऐसे लोगों में करनाला टीवी के कैमरामैन तथा कुड़ावे प्राइमरी स्कूल के स्कूल कमेटी सदस्य लक्ष्मीकांत ठाकुर और शेकापक्ष के विभागीय सचिव महादेव चौधरी का नाम शुमार है। अपनी सीमित आमदनी के बावजूद भी लक्ष्मीकांत ठाकुर हर साल कुड़ावे प्राइमरी स्कूल के बच्चों को कभी शालेय साहित्य का वितरण तो कभी गणवेश वितरण करते हैं, और इस बार उन्होंने इन शालेय विद्यार्थियों के लिए पहचान पत्र वितरित किए तो महादेव चौधरी ने कॉपियां वितरित की। सोमवार को आयोजित इस पहचान पत्र और कॉपियां वितरण कार्यक्रम के लिए पंचायत समिति के सभापति हरेश केणी, पूर्व सभापति प्रमोद भगत, सदस्य प्रहलाद केणी, नगर सेवक गणेश कड़ू आदि गणमान्यों सहित स्थानीय पदाधिकारी, शिक्षक एवं विद्यार्थी बड़ी संख्या में उपस्थित थे। इस अवसर पर उपस्थित पंचायत समिति के सभापति हरेश केणी और नगर सेवक गणेश कड़ू ने लक्ष्मीकांत ठाकुर और महादेव चौधरी की सराहना करते हुए उनके आदर्शों पर चलने का आह्वान किया। आज इथे रायगढ़ जिल्हा परिषद शाळा कुडावे या शाळेत आपण लक्ष्मीकांत ठाकुर माझे जे मित्र आहेत त्यांच्या माध्यमातून तुम्हा सर्व मुलांना आयडेंटिटी कार्ड वाटप, या प्रकारचं आयडेंटिटी कार्ड वाटप आणि वया वाटप, महादेव चौधरी यांच्याकडनं वया वाटपाचा कार्यक्रम, असे दोन कार्यक्रम या इथे आयोजित करण्यात आलेले आहेत। शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आणि आमदार विवेक पाटील साहेबांच्या ज्या मार्गदर्शनाखाली आम्ही या इथे तरुण वर्ग जो काम करतोय ते इथे प्रत्यक्षात आपल्याला या शाळेच्या रूपात का होईना पाहायला मिळालेलं आहे। आमदार साहेबांनी जे शेतकरी कामगार पक्षाची जी धुरा आहे ती नक्कीच आता तरुण वर्गाकडे आपल्या सोपवण्यास सुरुवात केलेली आहे, त्याचं प्रतीक म्हणूनच आज इथे आम्ही हा तरुण वर्ग ह्या अशा चांगल्या उपक्रमासाठी आज इथे उपस्थित आहोत। वया वाटप आणि हा जो कार्ड वाटपाचा कार्यक्रम आहे आपल्या मुलांसाठी, कारण आम्ही शहरात राहून देखील पनवेल नगरपालिका हद्दीत देखील सभापती साहेब अशा प्रकारचे कुठलेही कार्ड आमच्या मुलांना आजही अवेलेबल नाही आहेत। नक्कीच लक्ष्मीकांतचं हे काम छोट्या प्रकारात का असताना परंतु एक अतिशय उल्लेखनीय बाब आहे, कारण अशा प्रकारचं कार्ड, अशा प्रकारचा ड्रेस, अशा प्रकारची टाय मला वाटतं अजूनही आमच्या म्हणजे शहरात राहून जवळजवळ 11 नगरपालिकेच्या शाळा आहेत परंतु त्यांना अशा प्रकारच्या कुठल्याही सुविधा मला वाटतं अजूनही उपलब्ध करून दिलेले नाही आहेत। कदाचित नक्कीच आमच्या पनवेल शहरात इतर दानशूर भरपूर आहेत परंतु लक्ष्मीकांत सारखा अशा प्रकारचा दानशूर कोणीच नसेल ज्यांनी नक्कीच इथे ओळखलं की इंग्रजी माध्यमात जाणाऱ्या मुलांना, प्रायव्हेट स्कूलमध्ये शिकणाऱ्या मुलांना जशा प्रकारचा ड्रेस आणि जशा प्रकारचं सभापती साहेब कार्ड दिलं जात आहे तशा प्रकारचं कार्ड आज इथे उपलब्ध करून दिलं जात आहे। आज मी लक्ष्मण आणि त्याचे सहकारी महादेव चौधरी यांना धन्यवाद देतो की त्यांनी या चांगल्या प्रकारचा उपक्रम इथे राबवलेला आहे। पैसेवाले भरपूर आहेत परंतु लक्ष्मण एक नोकरी करून या गेली 5 वर्ष या लोकांना काही ना काही त्याच्या माध्यमातून देत असते, खरोखरच त्याचा धन्यवाद मानावं तेवढे कमी आहे की एवढे आपले तालुका पैसेवाले असून सगळं त्यांची देण्याची दानत नाही, परंतु हा लक्ष्मण आपले एक नोकरी करून या मुलांना एक चांगल्या प्रकारचे उपक्रम आपले गणेश कडू साहेबांनी सांगितले नगरपालिका आहे त्या ठिकाणी आणि ज्या प्रायव्हेट हायस्कूल आहेत त्याच्यामध्ये अशा प्रकारचे ओळखपत्र देत नाही, त्या धर्तीवर लक्ष्मणने एक चांगला उपक्रम राबवला या शाळेत मी खरोखर त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना एक शुभेच्छा देतो की अशाच प्रकारे आपण एक चांगले कार्यक्रम राबवित जा, आपल्याला काय अडचण आली मी अवश्य आपल्याला मदत करीन आणि गणेश कडू साहेबांनी सांगितलं की शाळेसाठी काय आवश्यकता असतील नक्कीच मी या तालुक्याचे आपले रुपयाने सभापती झाले नक्कीच आपल्याला सहकार्य करीन आणि साहेबाई आमदार साहेब बालुशे आपले काशीनाथ पाटील साहेब जयंत मात्रे साहेब नारायण शेठ आणि आपले सर्व सहकारी ज्याप्रमाणे माझ्या विश्वास दाखवून सभापती म्हणून माझी निवड केली, आताच झाली कर्जत इथं एक जिल्हा परिषदची सभा झाली त्याच्यामध्ये आपल्या सर्वांच्या याच्या मार्गदर्शनाखाली मी एक ठराव घेतला की जिल्ह्यात सेमी इंग्लिश चालू करावी, कारण आपल्या तर जिल्ह्यात सगळीकडे प्रायव्हेट हायस्कूल झाल्यामुळे शाळेची पदसंख्या कमी होत चालली आहे, काही शाळेत विद्यार्थीच नाही, काही दोन विद्यार्थी आहेत, म्हणजे अशा प्रकारे आपली पदसंख्या घटत चालली आहे आणि सगळ्यांचा ओढा इंग्लिशमध्ये इंग्लिश शिकण्यासाठी चालू आहे, त्या दृष्टीने मी एक निर्णय घेतला आणि सर्व पक्षांनी
माझा जो निर्णय घेतला त्याचा सर्वानुमते ठराव पास केला आणि एक जिल्ह्यात रायगड जिल्हा आहे महाराष्ट्रात एक पहिली जिल्हा परिषद आहे की ती सेमी इंग्लिश आपली राबवेल आणि आपल्या गोरगरीब जनतेला इंग्लिश आपली गोरगरीब जनतेचे जे विद्यार्थी आहेत जे काही ठिकाणी प्रायव्हेट शाळेमध्ये पैशाभी जाऊ शकत नाही ते आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळेत शिकू शकतात।